आज आपण कुसुम किचनमध्ये बटाटे वडे बनवणार आहे। त्याला लागणारे साहित्य: उकडून घेतलेले अर्धा किलो बटाटे बारीक केलेले, चण्याचे पीठ 1 वाटी आहे, तांदळाचे पीठ 2 चमचे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, राय, हळद, मीठ, सोडा आणि तेल। सगळ्यात पहिले मिरची टाकते मी, लसूण, थोडीशी कोथिंबीर, हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे। हे आता आपलं वाटप बारीक करून घेतलेलं आहे, असं बारीक करून घ्यायचं। हे आता आपलं वाटप बारीक करून घेतलेलं आहे, असं बारीक करून घ्यायचं। सगळ्यात अगोदर मी गॅस पेटवते। अगोदर बटाटे वड्याची भाजी करून घ्यायची आहे। कढई गरम झाली, आता मी अगोदर तेल घालते, त्यात 2 ते 3 चमचे। आता आपलं तेल गरम झाले, त्याच्यात मी कढीपत्ता टाकते, अगोदर अर्धा चमच राई टाकते, थोडीशी हळद टाकते, हे मिरचीचं लसणाचं वाटप केलेलं ते आहे। जसं तुम्हाला आवडेल तसं तिखट ठेवा, तिखट कमी असेल तर मिरची कमी टाका। त्याचं हलवून व्यवस्थित घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनटं हलवायचं। आता आपलं थोडं 2-3 मिनटं मिरची तळून घेतली तेलामध्ये, थोडा कलर बदली होतो। आता ह्या शिजवून उकडून घेतलेला बटाटा आहे, हा बारीक केलाय मी, बटाटा घालते त्याच्यामध्ये। व्यवस्थित सगळे हलवून घ्यायची भाजी। चवीपुरतं मीठ, चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती वरून टाकायची, वाटपात पण मी टाकले तरी पण वरून टाकायची। भाजी तयार होण्यासाठी 5 मिनिटच लागतात, का तर मसाला तळून आपण घेतलाय, मिरचीचं वाटप हे, आणि बटाटा उकडून घेतलेले असते। भाजी तयार व्हायला 5च मिनिटं लागतं, कारण बटाटा उकडून घेतलेला आहे आणि मिरचीचं वाटप आपण तेलात तळलेलं आहे, त्यामुळे जास्ती टाइम लागत नाही। फक्त एकत्र व्यवस्थित झालं की मग खाली उतरून घ्यायचं। हे आता झाले बघा, भाजी तयार आहे बटाटे वड्याची, व्यवस्थित एकदम झालेले। आता मी खाली उतरते, त्याचे आपण गोल गोळे करून घेणार आहे। हे असे आपण गोल गोळे करून घेतलेले आहेत बटाटे वड्यासाठी, त्याचे गोल करून घ्यायचे। आता हे डाळीचं पीठ आहे, हे पीठ मी घेते, हे तांदळाचं पीठ आहे 2 चमचे, त्याने वडे खुसखुशीत होतात। थोडंसं मीठ टाकायचं, थोडा चिमूटभर सोडा टाकायचा त्याच्यामध्ये,
पाणी घेऊन व्यवस्थित पाणी घालून जसं आपल्याला पाहिजे तसं, जास्ती पातळ ठेवायचं नाही कारण वड्याला कवर व्यवस्थित येत नाही. हलवत हलवत हे करायचं, आता गाठी होऊ नये त्याच्या. पहिलं घट्ट असताना व्यवस्थित हलवून होतं. थोडं थोडं पाणी घालायचं कारण आपल्याला अंदाज लागतो कसं ते व्यवस्थित होतं. तुम्ही एकदम वचाल तर तुम्हाला अंदाज नाही लागणार त्याचा. हे आपलं आता व्यवस्थित झालं. असं पीठ ठेवल्यानं कवर व्यवस्थित येतो. जास्ती घट्ट ठेवलं तर मग वड्याचा कवर जाड होतो. पातळ ठेवलं तर व्यवस्थित कवर बसत नाही. आता हे आपलं तयार केलेलं पीठ आहे. हे मी तेल ठेवले. तेल आता आपलं गरम झालंय. गरम झालंय ते कसं ते बघायचं. थोडंसं पीठ टाकायचं. हे पीठ आपलं पटकन वर आलं की समजायचं तेल गरम झालंय. आता मी हे बघा गोल केलेले गोळे ह्याच्यात घेते. हे बघा असा उचलून घ्यायचा. असा केला की असं सोडायचा. जसं आपण तेल घालतो तसे वडे 3-4 जसे पाहिजे तसे तुम्ही टाकायला येते तुम्हाला. वड्यांना चांगला लालसर कलर येऊ द्यायचा. जास्ती पांढरे ठेवायचे नाहीत. असे खालवर करत राहायचं. हा जो मी बटाटा वडा बनवला आहे तो तुम्ही पावाबरोबर खाता येतं. दुसरी गोष्ट हा तुम्ही दह्यात पण खाऊ शकता. तिसरी गोष्ट कटाची आमटी बनवायची. ती पण मी तुम्हाला दाखवेन कशी बनवायची आहे ती. आणि त्या कटाच्या आमटीमध्ये तुम्ही वडे सोडून त्याच्यावर थोडं फरसाण घालायचं, लिंबू पिळायचं, कांदा आणि व्यवस्थित ते पण तुम्ही खाऊ शकता. आता बघा वड्याचा कलर बदली झालाय. बदामी कलर आलाय. मुंबईमध्ये वडापाव खूप प्रसिद्ध आहे. हा बघा आता कलर बदली झालाय. असा चांगला बदामी कलर येऊ द्यायचा. हे वडे तयार झालेत आपले. हे आपले तयार झालेले बटाटे वडे.